नमस्कार, करुणाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिल्क पुडिंग कशी बनवायची हे दाखवणार आहे। खायला अतिशय चविष्ट, यमी आणि माउथ वॉटरिंग रेसिपी आहे। ही पुडिंग मी फक्त 2 ते 3 साहित्यामध्येच बनवलेली आहे। घरामध्ये जे साहित्य अवेलेबल असेल त्याच साहित्यामध्ये मी ही यमी पुडिंग बनवलेली आहे। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। त्या अगोदर जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा। मिल्क पुडिंग बनवण्यासाठी मी इथे अंड घेतलेले आहे। 3 अंडे आपल्याला यासाठी लागणार आहेत। ही पुडिंग बनवण्यासाठी तुम्ही साखर वापरू शकता किंवा साखरेऐवजी जर तुम्हाला डायबिटीज असेल तर साखरेऐवजी गूळ वापरला तरी काहीच हरकत नाही। तर इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे। साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता। यानंतर यामध्ये मी वेलचीची पूड घातलेली आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। जोपर्यंत ही साखर विरघळत नाही तोपर्यंत हे मिक्स करत राहायचं आहे। साखर यामध्ये पूर्ण विरघळल्यानंतर यामध्ये 1 कप दूध घालायचं आहे। 240 ml साधारणपणे हे दूध आहे। हे थंड दूध आहे, गरम दूध यामध्ये घालायचं नाही। साधारणपणे रूम टेम्परेचरवर असलेलं दूधच यामध्ये घालायचं आहे। हे दूध देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तुमच्याकडे जर एखादं इसेन्स असेल, व्हॅनिला इसेन्स, तर ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता। चला तर पुडिंग बनवण्यासाठी मिल्क तयार आहे। ज्या भांड्यामध्ये पुडिंग बनवायची आहे त्या भांड्याला तूप किंवा बटर लावून घ्यायचं आहे। ही मिल्क पुडिंग आपण वाफेवर बनवणार आहोत। त्यासाठी गॅसवर कुकर ठेवायचा आहे आणि कुकरमध्ये पाणी ठेवायचं आहे। पाण्याला जेव्हा वाफ येईल तेव्हा यावर एक चाळणी ठेवायची आहे आणि या चाळणीवर हा डबा ठेवायचा आहे आणि या डब्याला झाकण लावायचं आहे जेणेकरून वाफ बाहेर येणार नाही। आणि कुकरवर देखील एक झाकण ठेवायचं आहे आणि वाफेवर ही पुडिंग शिजवून घ्यायची आहे। साधारणपणे 15 ते 20 मिनिटे मंद गॅसवर आपल्याला या पुडिंगला वाफ काढून घ्यायची आहे। ही पुडिंग पूर्णपणे वाफेवरच शिजवायची आहे। चला तर 20 मिनिटे झालेली आहेत आणि मी मंद गॅसवर 20 मिनिटे ही पुडिंग वाफवून घेतलेली आहे। आता ही आपण चेक करूया। अशा प्रकारे साइड्स जेव्हा सुटलेल्या असतात तेव्हा पुडिंग व्यवस्थित शिजली आहे असे समजावे। तुम्ही एखादी टूथपिक घालून देखील ही पुडिंग चेक करू शकता शिजली आहे किंवा नाही। तर ही काढून घ्यायची आहे आणि 2 तास फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवायची आहे। चला तर 2 तास झालेली आहे आणि आपली पुडिंग छान व्यवस्थित थंड झालेली आहे। आता ही आपण डब्यातून बाहेर काढून घेऊया। अशा प्रकारे सुरीच्या साहाय्याने पुडिंग सोडवून घ्यायची आहे। तर तुम्ही इथे बघू शकता एकदम यमी आणि माउथ वॉटरिंग पुडिंग तयार आहे। तर अशा प्रकारे पुडिंग कट करून घ्यायची आहे। खूप कमी वेळामध्ये आणि खूप कमी साहित्यामध्ये ही पुडिंग बनवून तयार होते। तर नक्की बनवून बघा मिल्क पुडिंग। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राइब करा आणि शेअर करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।